अजित पवारांनी शरद पवारांना थेट चॅलेंज केलं. राजभवन गाठलं. शपथविधी सुरू झाला. शपथ घेणारे पहिले अजित दादाच होते. पण शपथ घेण्याची आतुरता की घाई असा प्रश्न अजित पवारांच्या शपथविधीच्या सुरुवातीलाच घडल्याचं पाहायला मिळालं. गांभीर्यपूर्वक मी अरे सुमितला अजित अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक मी अरे सुमितला अजित अनंतराव पवार. अजित पवार शपथ घ्यायला दाखल झाले. त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. हातात शपथ घ्यायचा कागदही होता. परंपरेनुसार राज्यपाल नेत्याला शपथ देतात. पण कदाचित अजितदादा आनंदाच्या भरात हे विसरले असावेत. अजित पवारांनी स्वतःच शपथ घ्यायला सुरुवात केली. पण तितक्यात खालून एकाने आवाज दिला, दादा थांबा. गांभीर्यपूर्वक अजितदादांनी व्यासपीठावरच बसलेल्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांकडे पाहिलं आणि ते चेहऱ्यावरचं हसू रोखू शकले नाहीत. अजित पवार थोडेसे थांबले आणि मग पुन्हा त्यांनी शपथ घ्यायला सुरुवात केली. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.